Okay, so once again, good afternoon to all of you. Can you see the slide? Yes, sir. Yes, sir. Okay. So we will start discussing the point related to this polarization. So last point is remaining. So yesterday we have discussed the Lorentz half shade polarimeter in detail. Okay. So we just summarize the chapter today. One small point is remaining, so that I am covering, and we will repeat that as I am out of campus today. So just we take the overview of this point, that is Molus law. So I hope that you can see the slide perfectly. So in 1809, this Molus discovered a law regarding the intensity of light transmitted by the analyzer. So what is that law? When unpolarized light is incident on a polarizer, the transmitted light is linearly polarized. If this light further passes through an analyzer, the intensity varies with the angle between the transmission axis of the polarizer and analyzer. So I continue. It states that the intensity of the polarized light transmitted through the analyzer is proportional to cosine square of the angle between the plane of transmission of the analyzer and the plane of transmission of the polarizer. This is known as Molus law. आता ह्याचा नेमका अर्थ काय? तर आपण जसं स्टार्टला बघितलेलं, कुठल्या तर दोन क्रिस्टलमध्ये जर आपण कंपॅरिझन केलं, एकदम स्टार्टला आपण एक्झाम्पल घेतलेलं, दिस वन. ओके, सो हिअर ऑल्सो वी कॅन सी वी आर पासिंग अनपोलराइज्ड लाईट, देन इट गेट्स पासेस थ्रू पोलरायझर. पोलरायझर मधून ती लाईट पास होते, आपल्याला प्लेन पोलराइज्ड लाईट मिळते, आणि त्यानंतर ती अनालायझर मधून पास होते. आणि जर अनालायझर सेम पोझिशन मध्ये असेल पोलरायझरच्या, तर आपल्याला त्याची इंटेन्सिटी काय मिळते? ऍज इट इज मिळते. आणि यामध्ये आपण डिस्कस केलं होतं की जर आपण याला 360 डिग्री रोटेशन कन्सिडर केलं तर काय होतं? सो 0 डिग्री मॅक्झिमम इंटेन्सिटी, 90 डिग्री म्हणजे आपण जेव्हा हा क्रिस्टल रोटेट करत जाऊ, ज्याला आपण अनालायझर म्हणतो, तर काय होतं? जसं आपण रोटेट करत जाऊ तसं तसं इंटेन्सिटी कमी होत जाते. At 90 degree it becomes minimum. If we continue next at 180 degree we can get maximum, then next at 270 degree once again minimum, and at 360 degree or original position 0 degree we can get the same intensity. हे आठवतंय का आपण डिस्कस केलेलं? Are you getting this? Okay. Yes. So in this point we are repeating the same thing but in terms of equation and nothing else. तर इथं आपण काय म्हणतोय? तर when unpolarized light, second line, when unpolarized light is incident on a polarizer, जेव्हा आपण ती पोलरायझर वर काय करतो तर पास करतो, तर त्यावेळेस काय होतं? द ट्रान्समिटेड लाईट इज लिनियरली पोलरायझर. तर ट्रान्समिटेड लाईट जी आहे तर ती काय होते? पोलराइज्ड होते, प्लेन पोलराइज्ड लाईट आपल्याला मिळते. ठीक आहे. इफ दिस लाईट फर्दर पासेस थ्रू अन अनालायझर, म्हणजे ती जर लाईट परत आपण अनालायझर कडनं पास केलं, आता जे आपण बघितलं, तर काय होतं? द इंटेन्सिटी व्हॅरीज विथ द अँगल बिटवीन, इंटेन्सिटी जी आहे तर ती व्हॅरी होते कशाच्या बेसिसवर? विथ द अँगल बिटवीन दोन जे पोलरायझर आणि अनालायझर आहेत, तर त्याच्यामधला जो अँगल आहे ट्रान्समिशन ऍक्सिसचा, तर त्याच्यावरती डिपेंडेंट असते. द इंटेन्सिटी व्हॅरीज विथ द अँगल बिटवीन द ट्रान्समिशन ऍक्सेस ऑफ द पोलरायझर अँड अनालायझर. किंवा याला आपण स्टेटमेंट कसं म्हणू शकतो? इट स्टेट्स दॅट द इंटेन्सिटी ऑफ द पोलराइज्ड लाईट ट्रान्समिटेड थ्रू द अनालायझर इज प्रपोर्शनल टू, म्हणजे काय की पोलरायझर मधून जी लाईट आलेली आहे ट्रान्समिट होऊन, तर त्याची जी इंटेन्सिटी आहे तर ती कशाला प्रोपोर्शनल असते? इट स्टेट्स दॅट द इंटेन्सिटी ऑफ द पोलराइज्ड लाईट ट्रान्समिटेड थ्रू द अनालायझर इज प्रपोर्शनल टू कोसाइन स्क्वेअर ऑफ, कॉस स्क्वेअर जो आहे कशाचा? कोसाइन स्क्वेअर ऑफ द अँगल बिटवीन द प्लेन ऑफ ट्रान्समिशन ऑफ द अनालायझर अँड द प्लेन ऑफ ट्रान्समिशन ऑफ द पोलरायझर. म्हणजे अनालायझर जर आपण 0 डिग्रीला ठेवलेला आहे, इथं तुम्ही बघू शकताय. ठीक आहे, इथं ॲरोची डायरेक्शन
जी मिडलची दिलेली तर ती चुकीची, ती स्ट्रेट लाईन पाहिजे, लक्षात ठेवा. सो देर इज मिस्टेक इन दिस फिगर, करेक्शन इज देअर. सो हिअर वेन वी पास द अनपोलराइज्ड लाईट थ्रू पोलरायझर, म्हणजे याच्यातनं जेव्हा आपण लाईट पास करतोय अनपोलराइज्ड लाईट पोलरायझर मधून, तर आपल्याला काय मिळतं, प्लेन पोलराइज्ड लाईट मिळते. तर त्याची जी इंटेन्सिटी आहे तर ती आहे IO/2. त्यातली IO/2 आपण काय घेतलेली, तर I0 म्हणजे काय, तर अनपोलराइज्ड लाईटची इंटेन्सिटी. या पोलरायझर मधून त्यातला एक प्लेन ऑफ व्हायब्रेशन येतो, त्यामुळे आपण त्याला हाफ करतो, त्यामुळे I0/2 आपण म्हटलंय. आणि नेक्स्ट जेव्हा आपण अॅनालायझर थ्रू त्याला बघतो, तर अॅनालायझर तुम्ही बघू शकताय की पोलरायझरचा ट्रान्समिशन ऍक्सिस जो आहे तर डॉटेड लाईन्स मध्ये दाखवलाय, तो स्ट्रेट लाईन मध्ये, आणि अॅनालायझरचा टिल्टेड आहे. ठीक आहे. तर जेव्हा आपण ही लाईट पास होते आणि आपण रेकॉर्ड करतो, तर आपल्याकडे काही डिव्हाइसेस असतात, डिटेक्टर असतात, त्याचं रेकॉर्डिंग आपण घेऊन याची व्हॅल्यू आपण काढू शकतो. सो हिअर वी आर रायटिंग दिस इक्वेशन ॲज I0/2 cos स्क्वेअर थिटा. तर हा जो cos स्क्वेअर थिटा आहे तो म्हणजे मगाच्या डेफिनेशन मधला अँगल आहे. तो अँगल कशामधला आहे, तर या पोलरायझरचा जो ऍक्सिस आहे आणि अॅनालायझरचा जो ऍक्सिस आहे या दोन्ही मधला जो अँगल आहे तर तो म्हणजे हा थिटा आहे. तर त्याचा आपण कोसाइन स्क्वेअर घेतो. नाउ आय कॅन रिपीट द स्टेटमेंट. इट स्टेट्स दॅट द इंटेन्सिटी ऑफ द पोलराइज्ड लाईट ट्रान्समिटेड थ्रू द अॅनालायझर इज प्रपोर्शनल टू, ही प्रपोर्शनल असते, काय प्रपोर्शनल असते, तर लाईटची इंटेन्सिटी जी पोलरायझर मधून आपण मेजर करतो ती प्रपोर्शनल असते कशाला, कोसाइन स्क्वेअर ऑफ, म्हणजे हा कॉस स्क्वेअर थिटा, कोसाइन स्क्वेअर ऑफ द अँगल बिटवीन दोन ऍक्सिस मधला जो अँगल आहे तर तो अँगल आहे तर तो त्याचा आपण कॉस स्क्वेअर थिटा घेतो. अँगल बिटवीन द प्लेन ऑफ ट्रान्समिशन ऑफ द अॅनालायझर अँड द प्लेन ऑफ ट्रान्समिशन ऑफ द पोलरायझर. तर या दोन्ही मधला जो अँगल आहे त्याचा जो कॉस स्क्वेअर थिटा आहे तर त्याच्याशी रिलेटेड इंटेन्सिटी व्हॅरीज होते. दिस इज नोन ॲज मॉलूस लॉ. तर यालाच आपण काय म्हणतो, मॉलूस लॉ म्हणतो. तर आता हे सिम्बॉल जर बघितले आपण, तर अनपोलराइजची इंटेन्सिटी आपण I0 कन्सिडर करतो. त्यानंतर पोलरायझर मधनं जी गेली त्याला आपण I0/2 म्हटलं. आणि त्यानंतर इथं आपण काय करतोय, तर सगळ्यात शेवटी काय लिहिलंय आपण, I इज इक्वल टू I0/2 cos स्क्वेअर थिटा. तर हा आपण फॉर्म्युला वापरतो आणि काढतो. तर त्याच्या आधी जे दिले ते मी वाचतो आणि ते एक्सप्लेन करतो. लेट E बी द अँप्लिट्यूड ऑफ व्हायब्रेशन अँड थिटा बी द अँगल ऑफ व्हायब्रेशन्स. E जे आहे तर ते अँप्लिट्यूड ऑफ व्हायब्रेशन आहे आणि थिटा आपला अँगल ऑफ व्हायब्रेशन आहे. विथ द ऍक्सिस ऑफ अॅनालायझर E कॅन बी रिझॉल्व्ड इंटू टू कॉम्पोनंट्स. आता हा जो E आहे त्याला आपण दोन कॉम्पोनंट्स मध्ये काय करतो, तर स्प्लिट करतो. पहिलं काय आहे, तर EY इज पॅरलल टू द प्लेन ऑफ ट्रान्समिशन ऑफ अॅनालायझर अँड EX इज परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ अॅनालायझर. तर हे दोन पार्ट मध्ये डिवाइड होतात, एक परपेंडिक्युलर आणि एक पॅरलल. तर त्यातला कुठला भाग ट्रान्समिट होतो, ओनली पॅरलल कंपोनंट दॅट इज EY इज ट्रान्समिटेड बाय द अॅनालायझर. त्यातनं हा EY कंपोनंट आहे तर तो आपल्याला मिळतो. तर आपल्याला माहिती आहे की आपण जे क्रिस्टल आहेत तर ते कशासाठी वापरतो, तर प्लेन पोलरायझर लाईट मिळवण्यासाठी. तर जो पोलरायझर आहे तसाच अॅनालायझर आहे, म्हणजे मटेरियल सेम आहे. असं नाही की बाबा पोलरायझर वेगळ्या मटेरियलचं आहे आणि अॅनालायझर वेगळ्या मटेरियलचं आहे. तर पोलरायझर मधून जी लाईट पास झाली तर ती सुद्धा अॅनालायझर मधून पास होते. तर ती आपण काय लिहिली, तर EY इज इक्वल टू कॉस थिटा. Now we are writing this as the intensity corresponds to this component is I is equal to E square cos square theta. आपण त्याला इंटेन्सिटी मध्ये कन्सिडर केलं तर ती काय येणार आहे, तर E square cos square theta. So can anybody tell me what is the relation between amplitude of vibration and intensity? So intensity is nothing but square of amplitude of vibration. Is it correct? Yes, sir. Yes, sir. Okay. So same thing we are writing here. Intensity is nothing but square of amplitude of vibration. तर तेच आपण लिहिलं E square cos square theta. तर तो जो E square आहे त्याला आपण इथं I1 किंवा I0/2 म्हणतोय. तर तो जो E square आहे तर तो आपण इथं कशाच्या स्वरूपात लिहिलं, तर I0/2 च्या स्वरूपात. आणि शेवटी आपल्याला जे इक्वेशन मिळते ते म्हणजे I इज इक्वल टू I0/2 cos स्क्वेअर थिटा. तर यामध्ये I काय आहे, तर त्या कंडिशनची इंटेन्सिटी. ठीक आहे. I0/2 म्हणजे काय, तर जी अॅनालायझर मधून पास झालेली इंटेन्सिटी त्याची व्हॅल्यू आहे, तीच आपण E स्क्वेअरच्या स्वरूपात मांडतोय. म्हणजे काय, तर इंटेन्सिटी इज नथिंग बट स्क्वेअर ऑफ अँप्लिट्यूड ऑफ व्हायब्रेशन. तर त्यामधलं फक्त एकच कॉम्पोनंट आहे तर तो पास करतो अॅनालायझर,
म्हणून आपण त्याला EY इज इक्वल टू कॉस थिटा म्हटलं आणि त्याला आपण I0/2 असं सुद्धा म्हणतोय. आता कॉस स्क्वेअर थिटा म्हणजे काय की जे आपण डेफिनेशन मध्ये म्हटलं. सो दिस इंटेन्सिटी ऑफ लाईट पास्ड थ्रू द अनालायझर इज रिलेटेड टू द कोसाइन स्क्वेअर ऑफ अँगल बिटवीन द ट्रान्समिशन ऍक्सिस ऑफ पोलरायझर अँड अनालायझर. तर खाली आपण कंडिशन बघू शकतो, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की आपण काय बोलतो एक्झॅक्टली. दिस इक्वेशन इज नोन एज मॉल्यूस कोसाइन स्क्वेअर लॉ. आणि आता आपण कंडिशन इथं मांडलेल्या आहेत. यामध्ये एक मिस्टेक आहे, 180 डिग्री पाहिजे इथं. तर इथं 1800 दाखवते, तर इथं 180 आहे, लक्षात ठेवा. तर मगाशी जसं मी तुम्हाला सांगितलं तसं, तर जर थिटा इज इक्वल टू 0 डिग्री असेल म्हणजे काय की ऍक्सेस आहेत ते पॅरलल आहेत. तर पोलरायझर आणि अनालायझर ह्या दोन्हीचे ऍक्सेस पॅरलल म्हणजे थिटा 0 असणार आहे. 0 याचा अर्थ काय, I इज इक्वल टू I1, म्हणजे जी काही इंटेन्सिटी आपण पास करतोय ती ऍज इट इज आपल्याला मिळते. आता आपण त्याला रोटेट करत गेलो तर इंटेन्सिटी काय होत जाणार, कमी होत जाणार. आणि थिटा इज इक्वल टू 90 डिग्रीला काय होणार, ऍक्सेस आर परपेंडिक्युलर, म्हणजे पोलरायझर आणि अनालायझर हे क्रॉस्ड पोझिशन मध्ये परपेंडिक्युलर पोझिशन मध्ये आले की आय काय होणार, 0 होणार किंवा मिनिमम इंटेन्सिटी आपण म्हणूया, जर त्या डिटेक्टरवर काही अमाऊंट मध्ये आपल्याला व्हॅल्यू मिळत असेल तर. देन वन्स अगेन इफ यू कंटिन्यू द रोटेशन देन थिटा बिकम्स 180 डिग्री. Once again axis becomes parallel and we are getting maximum intensity. Then next condition is 270 degree, it becomes perpendicular and we get minimum. Once again if we complete the rotation, 360 degree means once again 0 degree and we can get maximum intensity. याचा अर्थ काय, that is during one full rotation of the analyzer we get two positions of intensity maximum and two positions of zero intensity. Are you getting these things? Yes, sir. Yes, sir. ठीक आहे. तर मॉल्यूस लॉ म्हणजे काय, थोडक्यात या ज्या दोन कंडिशन्स आहेत, कुठल्या कुठल्या, दोन मॅक्झिमम इंटेन्सिटी आणि दोन मिनिमम इंटेन्सिटी. तर हे आपण मॅथमॅटिकली कॅल्क्युलेट करू शकतो. कशाच्या स्वरूपात, तर इन टर्म्स ऑफ कोसाइन स्क्वेअर ऑफ द अँगल. अँगल कशाच्या मधला, तर पोलरायझर आणि अनालायझरच्या मधला. जसं आपण पोलॅरिमीटर म्हणजे कालची जी केस घेतली, तर त्यामध्ये आपण दोन निकोल प्रिझमचे अँगल बघितलेले. तर हा कालचा पॉइंट सुद्धा मी थोडक्यात रिपीट करतो जे कोण अब्सेंट होते त्यांच्यासाठी. सो दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट बिकॉज इट इज हॅव्हिंग वेटेज ऑफ 5 मार्क्स. ओके, सो in this point, that is Lorentz half shade polarimeter, what we have discussed yesterday and day before yesterday also, that is construction and working. तर यामध्ये आपण काय काय चेक केलं. सो इन कन्स्ट्रक्शन we are defining some things, that is source, lens, we are collecting light through the lens. Then first Nicol prism which acts as a polarizer, we can get plane polarized light. आता ही लाईट प्लेन पोलराइज्ड कशी मिळते, तर हे आपण डिटेल मध्ये डिस्कस केलं. निकोल प्रिझमचा आपण पॉइंट कन्सिडर केला. देन हाफ शेड प्लेट इज टू ऍडजस्ट द टू निकोल्स प्रिझम इन क्रॉस्ड पोझिशन. त्यानंतर ग्लास ट्यूब, इन द ग्लास ट्यूब ऑप्टिकली ऍक्टिव्ह सोल्युशन इज देअर and it gives us change in plane of vibration of plane polarized light. Next is second Nicol prism which acts as an analyzer. Then circular scale and telescope, that is eyepiece. तर हे आपण डिटेल मध्ये बघितलं. वर्किंग मध्ये आपण काय चेक केलं, तर हाफ शेड प्लेट म्हणजे काय असते, तर हाफ पार्ट असते क्वार्ट्सचा, हाफ पार्ट असते ग्लासचा. तर जेव्हा प्लेन ऑफ व्हायब्रेशन अलॉंग ओपी असतील त्यावेळेस आपल्याला खालची जी सी कंडिशन आहे ती दिसेल. सी कंडिशन म्हणजे काय, तर ग्लास पार्ट आहे ती ब्राईट असणार, क्वार्ट्स पार्ट आहे तर ती डार्क असणार आहे. ठीक आहे. जर व्हायब्रेशन्स अलॉंग ओक्यू असतील, आता हे कधी होणार, तर जेव्हा आपण निकोल प्रिझम ऍडजस्ट करणार. म्हणजे काय की सेकंड निकोल जेव्हा आपण रोटेट करतो आणि तो जर ओपीला अलाइन झाला तर आपल्याला राईट साइड ब्राईट दिसणार. तो जर रोटेट करून आपण ओक्यूला अलाइन केला तर आपल्याला लेफ्ट साइड ब्राईट दिसणार. तर आपल्याला काय करायचंय, तर दोन्ही इक्वल ब्राईटनेस आले पाहिजेत. तर दोन्हीचा इक्वल ब्राईटनेस साठी आपण काय करतो, निकोल असा ऍडजस्ट करतो. तर तो ऍडजस्ट करतो म्हणजे काय, तर कॅपिटल ए बी ला तो अलाइन होतोय म्हणजे स्ट्रेट लाईन मध्ये. जर तो अलाइन झाला याचा अर्थ काय, तर दोन्हीचा ब्राईटनेस आहे तर तो इक्वल होणार. आणि त्याचा एक्झॅक्ट अर्थ काय, तर पहिल्या निकोलला तो ऍडजस्ट झालेला आहे सेकंड निकोल, तर त्याच्यासाठी आपण हाफ शेड प्लेट यूज करतो. देन नेक्स्ट पुढच्या स्लाइड मध्ये आपण काय बघितलं, तर पुढच्या स्लाइड मध्ये आपण वर्किंग बघितलं.
ज्यामध्ये आपण लाईट सोर्स यूज करतोय, लेन्सनं लाईट कलेक्ट करतोय आणि आपण फर्स्ट निकोल मधनं त्याला पास करतोय. ओके, सो हिअर यू कॅन सी फर्स्ट निकोल मधनं आपण त्याला पास करतोय. त्यामध्ये आपल्याला प्लेन पोलराइज्ड लाईट मिळते. हाफ शेड प्लेटचा वापर करून आपण सेकंड निकोल आणि फर्स्ट निकोल ऍडजस्ट करतो. देन विदाउट सोल्युशन, दोन कंडिशन आहे तिथं आपण त्या डिस्कस केल्या. तर विदाउट सोल्युशन आपण रिडिंग घेतो पहिल्यांदा. जेव्हा आपण सोल्युशन त्यामध्ये ऍड करतो विथ नोन कॉन्सन्ट्रेशन, तर त्यावेळेस काय होतं, तर प्लेन ऑफ व्हायब्रेशन चेंज करतो ते ऑप्टिकल ऍक्टिव्ह सोल्युशन. त्यामुळं आपला जो हा इक्वल ब्राईटनेस आहे म्हणजे ए पॉइंट, तर तो डिस्टर्ब होतो आणि आपल्याला सेकंड निकोल रोटेट करावा लागतो. तर सेकंड निकोल आपण कुठपर्यंत रोटेट करायचा, तर जेव्हा तो ब्राईटनेस परत एकदा सेम होत नाही. जेव्हा तो सेम होतो त्यावेळेस आपण सेकंड निकोलचं रिडिंग घेतो. तर विदाउट सोल्युशनचं रिडिंग समजा 0 डिग्री पकडा आणि नेक्स्ट जी कंडिशन आहे विथ सोल्युशन त्याचं रिडिंग समजा 13 डिग्री पकडा, तर आपल्याला 13 डिग्रीचा डिफरन्स मिळतो. सो दॅट इज नथिंग बट आवर अँगल ऑफ रोटेशन. ठीक आहे, तर तो म्हणजे आपला थीटा झाला कुठल्या इक्वेशन मधला, तर या इक्वेशन मधला. एस इज इक्वल टू थीटा बाय एल इंटू सी किंवा 10 थीटा डिवायडेड बाय एल इंटू सी, वेअर एल इज इन सेंटीमीटर. तर जेव्हा आपल्याला लेंथ, ट्यूबची लेंथ माहिती असेल, त्यानंतर कॉन्सन्ट्रेशन जे आहे शुगर सोल्युशनचं तर ते माहिती असेल, आणि थिटा आपण जर काढला असेल, फॉर एक्झाम्पल 30 डिग्री आपण एक्झाम्पल घेतलं, तर आपण स्पेसिफिक रोटेशन कॅल्क्युलेट करू शकतो. सो yesterday we have taken one example and we can get 65 degree as the specific rotation. तर शुगर सोल्युशन जर तुम्ही घेतलं तर त्याचं स्पेसिफिक रोटेशन असतं ते एक्झॅक्टली 66 डिग्री असतं. आपण अप्रॉक्सिमेटली 65 डिग्री घेतलेले. तर हे सगळे पॉइंट्स आपण डिस्कस केले. तर हा लॉरेन्स हाफ शेड पोलॅरिमीटर आणि मॉलुस लॉ हा जो होता तर तो आपला लास्ट पॉइंट होता चॅप्टर नंबर 5चा. तर आपण इथं आपला चॅप्टर नंबर 5 कंप्लीट केलेला आहे. तर आपण याचं जरा रिव्हिजन घेऊया. पहिल्यांदा आपण कुठला पार्ट संपवला, तर वेव्ह ऑप्टिक्स मधला आपण डिफ्रॅक्शन घेतलेला आहे, बरोबर आहे का? ओके, कॅन यू सी द slide for diffraction definition? Yes, sir. Yes. So here we have started from the first point, that is diffraction. तर आपण डिफ्रॅक्शनची डेफिनेशन बघितली. त्यानंतर आपण रिझॉल्विंग पॉवर म्हणजे काय बघितलं, लिमिट ऑफ रिझोल्युशन अँड डेफिनेशन ऑफ रिझॉल्विंग पॉवर. हे कशासाठी, तर रॅलेस क्रायटेरिया जे आहे तर ते डिस्कस करण्यासाठी. Okay, so in this Rayleigh's criteria, 3 conditions are there. First is just resolved condition, second is well resolved condition, and third is unresolved condition. So I open forum to you. You can select any one point and you can define in your own style. So you unmute yourself and you can define. Anybody want to share any one condition? कुठलीही एक सिलेक्ट करा आणि तिला डिफाइन करा. Anybody? Just resolved, well resolved and unresolved condition. Okay, so we take third one. Well resolved condition म्हणजे काय असतं, मराठीत सांगू शकता तुम्ही? Okay, so I cannot see the participant list as I am on mobile. So you can unmute yourself and explain. No need to raise the hand. Anybody want to share? What is meant by well resolved condition? Well resolved condition म्हणजे काय असतं? Objects are well resolved if the separation between their central maxima is greater than the separation between the central minima of one its first minimum. ओके, तर वेल रिझॉल्व्ड कंडिशन म्हणजे काय, बरोबर आहे. तर सेंट्रल मॅक्झिमा मधलं जे अंतर आहे, 2 सेंट्रल मॅक्झिमा आपल्याला दिसतात, तर त्यामधलं जे अंतर आहे तर ते जास्त असतं कशापेक्षा, तर कुठल्याही एकाचा सेंट्रल मॅक्झिमा आणि त्याचा फर्स्ट मिनिमा. इज इट करेक्ट? Yes, sir. ओके, देन अनरिझॉल्व्ड कंडिशन. एनीबडी वॉन्ट टू शेअर हिज और हर व्ह्यूज?
अनरिझॉल्व्ड मध्ये काय असतं, तर वेल रिझॉल्व्डच्या एक्झॅक्टली अपोजिट सांगायचंय फक्त. एनीबडी वॉन्ट टू शेअर? Two objects are unresolved if the separation between their principal maxima is less than the separation between the principal minimum of the one and its first minimum. ओके, प्रिन्सिपल मॅक्झिमा अँड इट्स अ फर्स्ट मिनिमा. ओके, ठीक आहे. तर सेपरेशन जे असतं कशामधलं, दोन सेंट्रल मॅक्झिमा मधलं, तर ते कमी असतं कशापेक्षा, तर सेंट्रल मॅक्झिमा ऑफ वन अँड इट्स अ फर्स्ट मिनिमा. देन जस्ट रिझॉल्व्ड कंडिशन, सेंट्रल मॅक्झिमा ऑफ वन falls on or coincides on the first minimum of second and vice versa तुम्ही म्हणू शकताय आणि तुम्ही हे कंप्लीट करू शकताय. ठीक आहे. सो यू आर गिव्हिंग गुड रिस्पॉन्स, सो दॅट वी कॅन गो फर्दर. नेक्स्ट, प्लेन डिफ्रॅक्शन ग्रेटिंग. तर यामध्ये आपण डिस्कस केलं थिअरी ऑफ डिफ्रॅक्शन ग्रेटिंग काय आहे. पहिल्यांदा आपण डिफाईन केलं डिफ्रॅक्शन ग्रेटिंग म्हणजे काय असतं, त्याला ट्रान्समिशन ग्रेटिंग का म्हणतात, प्लेन डिफ्रॅक्शन ग्रेटिंग का म्हणतात, जोसेफ फ्राउनहोफर कुठल्या टाईपचं ग्रेटिंग वापरत होता, त्यानंतर गुड क्वालिटी ग्रेटिंगच्या कंडिशन्स, लार्ज नंबर ऑफ लाईन्स पर सेंटीमीटर अँड स्पेसिंग मस्ट बी इक्वल. तर हे आपण डिटेलमध्ये चेक केलं की डिफ्रॅक्शन ग्रेटिंग जर आपण यूज केलं आणि लाईट पास केली तर आपल्याला काय मिळतं. तर इथं आपण ग्रेटिंग कॉन्स्टंट किंवा ग्रेटिंग एलिमेंट म्हणजे काय ते डिफाईन केलं आणि दोन कंडिशन्स घेतल्या. स्ट्रेट लाईट जी जाते तर इन फेज असते, आपल्याला सेंट्रल मॅक्झिमा मिळतो, आणि जर थिटाना आपण त्याला डिफ्रॅक्ट केलं तर पाथ डिफरन्स जो आहे कॅपिटल CD तो आपण काढला आणि तो CD पाथ डिफरन्स घेऊन आपण एक इक्वेशन डिफाईन केलं. ते येतं CD इज इक्वल टू AC साइन थिटा किंवा A प्लस B साइन थिटा. तर हा पाथ डिफरन्स इंटिग्रल मल्टिपल ऑफ वेवलेंथ असेल तर आपल्याला काय मिळतं, A प्लस B साइन थिटा n इज इक्वल टू n लॅम्बडा. ग्रेटिंग एलिमेंट ग्रेटिंग कॉन्स्टंटची व्हॅल्यू काढली आपण. त्यानंतर या ग्रेटिंगची रिझॉल्विंग पॉवर आपण काढली. ठीक आहे. तर ती रिझॉल्विंग पॉवर आपण कशी काढली, तर इथं परत एकदा जस्ट रिझॉल्व्ड कंडिशन आपण कन्सिडर केली. दॅट इज nth ऑर्डर सेंट्रल मॅक्झिमा घेतला P1 आणि P2, लॅम्बडा आणि लॅम्बडा प्लस डी लॅम्बडा त्याच्या वेवलेंथ आहेत. P1 साठी अँगलची कंडिशन आहे थिटा n, P2 साठी आहे थिटा n प्लस डी थिटा n. तर तेच आपण या दोन इक्वेशन्स मध्ये मांडलं. त्यानंतर आपण काय कन्सिडर केलं, तर दुसऱ्याचा जो सेंट्रल मॅक्झिमा आहे तो पहिल्याचा फर्स्ट मिनिमा सुद्धा आहे, हे आपण कन्सिडर करून अजून एक इक्वेशन डिफाईन केलं, कम्पेअर केलं आणि आपल्याला काय मिळालं, लॅम्बडा बाय डी लॅम्बडा विच इज इक्वल टू कॅपिटल N इंटू स्मॉल n. दॅट इज द डेफिनेशन फॉर रिझॉल्विंग पॉवर. देन नेक्स्ट आपण काय स्टार्ट केलं, तर पोलरायझेशन चॅप्टर स्टार्ट केला, ज्यामध्ये आपण सो कॅन यू सी द स्लाइड्स ऑफ पोलरायझेशन? Yes, sir. Yes, sir. ओके. पोलरायझेशन आपण चॅप्टर स्टार्ट केला. त्यामध्ये पहिल्यांदा आपण काय बघितलं, तर अनपोलराइज्ड लाईट म्हणजे काय आणि प्लेन पोलराइज्ड लाईट म्हणजे काय हे आपण चेक केलं, त्याचे सिम्बॉल्स बघितले. देन प्लेन ऑफ व्हायब्रेशन, प्लेन ऑफ पोलरायझेशन याच्या डेफिनेशन्स बघितल्या, ज्यामध्ये व्हायब्रेशन्स होतं ते प्लेन ऑफ व्हायब्रेशन, आणि प्लेन ऑफ व्हायब्रेशनला जे परपेंडिक्युलर प्लेन असतं त्याला आपण म्हणतो प्लेन ऑफ पोलरायझेशन. नेक्स्ट पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह क्रिस्टल्स. ठीक आहे. तर मी ही हाईड करतो स्लाइड आणि तुम्हाला यातला एक प्रश्न विचारतो जो MCQ ला येणार आहे, लक्षात ठेवा. कारण का ISC ला मी बघतोय आता सोपे सोपे MCQ पण विद्यार्थी चुकतात आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत डिस्कस करण्यासारख्या, तर ते आपण नंतर डिस्कस करूया. सो कॅन एनीबडी टेल मी द कंडिशन फॉर निगेटिव्ह क्रिस्टल इन केस ऑफ रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ ऑर्डिनरी आणि एक्स्ट्रा ऑर्डिनरी रे बद्दल तुम्हाला सांगायचे. तर निगेटिव्ह क्रिस्टल मध्ये काय कंडिशन असते ऑर्डिनरी आणि एक्स्ट्रा ऑर्डिनरी रेची, विच वन इज मोर और विच वन इज लेस? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ ऑर्डिनरी रे अँड एक्स्ट्रा ऑर्डिनरी इन निगेटिव्ह क्रिस्टल. आय एम आस्किंग. Refracting index of ordinary ray is more than refractive index of extraordinary ray. इन केस ऑफ Negative crystal. येस, यू आर ऍब्सोल्युटली राईट. तर हे लक्षात ठेवा, तुम्ही फिगर वरनं लक्षात ठेवू शकताय. ओके. सो हिअर इन केस ऑफ निगेटिव्ह क्रिस्टल जर आपण बघितलं म्हणजे लेफ्ट साइडची फिगर,
तर तुम्हाला पहिल्यांदा या फिगर लक्षात ठेवायच्यात, निगेटिव्ह क्रिस्टल आणि पॉझिटिव्ह क्रिस्टल. तुम्ही त्याला जसं तुमच्या स्टाईलनं रिमाइंड करता येईल तसं तुम्ही लक्षात ठेवू शकताय. मी म्हणेन निगेटिव्ह क्रिस्टल म्हणजे तुम्ही सॅटर्न प्लॅनेटला आठवा, तुम्हाला सॅटर्न वरनं लक्षात येईल निगेटिव्ह क्रिस्टल, आणि पॉझिटिव्ह क्रिस्टलला ज्युपिटर म्हणा किंवा अर्थ म्हणा, काही हरकत नाही. म्हणजे इतक्या बेसिक ट्रिक्स पासून मी तुम्हाला सांगतोय, तर चुकू नका. तर निगेटिव्ह क्रिस्टल मध्ये काय असतं, ऑर्डिनरी रे आत असतो, एक्स्ट्रा ऑर्डिनरी रे बाहेर असतो. ऑर्डिनरी रेची व्हेलॉसिटी सेम असते, त्यामुळे आपण त्याला स्फिअर किंवा सर्कल मध्ये रिप्रेझेंट करतो. एक्स्ट्रा ऑर्डिनरीची व्हेलॉसिटी सेम नसते, ती ऑप्टिक ऍक्सिसला असते मिनिमम, आणि परपेंडिक्युलर टू ऑप्टिक ऍक्सिसला असते मॅक्झिमम. आणि आता जसं स्टुडंटनी शेअर केलं आपल्या, तर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कशी लक्षात ठेवायची, जे आतल्या बाजूला आहे आणि जे छोटे आहे त्याची रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जास्त असते. मीन्स हिअर ऑर्डिनरी रे इज इनसाइड, सो इट्स रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इज मोर. तुम्ही त्याला वाक्यरचना कशी पण करा. आता इथं काय लिहिलंय, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ ई रे इज लेस दॅन द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ ओ रे, असं लिहिलं तरी चालेल, किंवा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ ओ रे इज ग्रेटर दॅन रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ ई रे, सो इट इज सेम. आणि पॉझिटिव्ह मध्ये काय असतं, तर हे फिगर आणि हे सेम ठेवतो. पॉझिटिव्ह मध्ये बघू शकताय, एक्स्ट्रा ऑर्डिनरी रे वेव्ह सरफेस जो आहे तर तो आत असतो ऑर्डिनरी रेच्या. ठीक आहे. त्यानंतर व्हेलॉसिटी ऑर्डिनरी रेची सेम असते. एक्स्ट्रा ऑर्डिनरीची व्हेलॉसिटी व्हॅरी होते, ती मॅक्झिमम असते कुठं, तर ऑप्टिक ऍक्सिसला, आणि परपेंडिक्युलर टू ऑप्टिक ऍक्सिस मिनिमम असते. आणि रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ई रेची मोर असते दॅन रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ ओ रे. So I hope that these points are clear. Is it Yes. correct? Shall we proceed? Yes, sir. तर ह्या फिगर्सची प्रॅक्टिस करा आणि हे पॉइंट्स लक्षात ठेवा. तर हे तुम्हाला MCQ ला विचारले जातात. त्यानंतर स्पेसिफिक रोटेशन, तर आपण आताच बघितलं स्पेसिफिक रोटेशन इन टर्म्स ऑफ ए पर्टिक्युलर वेवलेंथ अँड टेम्परेचर. वी आर रायटिंग दिस एज थीटा बाय L into C. इफ L इज इन डेसिमीटर, हे पण लक्षात ठेवा. स्केल लक्षात ठेवा, L डेसिमीटर असेल तर थीटा बाय L into C. L जर आपण सेंटीमीटर मध्ये घेतलं तर ते होणार 10 थीटा बाय L into C. ओके. त्यानंतर ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी म्हणजे असे सबस्टन्सेस जे प्लेन ऑफ व्हायब्रेशन रोटेट करतात, कशाचं, प्लेन पोलराइज्ड लाईटचं. तर हे आपण डिटेलमध्ये डिस्कस केलंय. त्यानंतर आपण फ्रेशनेस थ्योरी ऑफ ऑप्टिकल रोटेशन बघितलं, निकोल्स प्रिझमचं फंक्शनिंग बघितलं, आणि आपण हा मोठा जो पॉइंट येतो तो डिटेलमध्ये डिस्कस केलेला आहे, लॉरेन्स हाफ शेड पोलॅरिमीटर. अँड देन द लास्ट वन इज मॉलुस लॉ. तर हा पण पॉइंट आहे. ह्याच्यात थोडक्यात काय सांगायचंय की अनपोलराइज्ड लाईट आपण पोलरायझर मधून पास केली, आपल्याला प्लेन पोलराइज्ड लाईट मिळते, म्हणजे इंटेन्सिटी हाफ होते. आणि ती जेव्हा आपण अॅनालायझर मधून पास करतो तर ती इंटेन्सिटी आपल्याला ऍज इट इज मिळणार. कुठल्या कंडिशनला, जर ते पॅरलल असतील तर, आणि जर परपेंडिक्युलर असतील तर मिनिमम इंटेन्सिटी आपल्याला मिळते. तेच आपण कोसाइन स्क्वेअरच्या थिटाच्या स्वरूपामध्ये हे डिफाईन करतोय. ठीक आहे. तर वाटल्यास आपण हा मॉलुस लॉ पुढच्या MCQ आणि न्यूमेरिकल डिस्कशन वेळेस अजून एकदा रिपीट करूया. इज इट ओके? Yes, sir. Yes, sir. ठीक आहे. सो I have to attend the workshop. It starts at 1:45. So I have to stop here. 52 participants, that is students, are there, including me. Okay. So Sir, don't remain 10 to absent. 100. किती number? Okay, so those who are here, so I can consider their attendance. I will just take screenshot of the participant slide. Okay. So everyone is there. Roll number 20. Yes, you are there. Okay, so I have taken the screenshots. So we conclude here, and next lecture we will start discussing with some ISC performances. So I got some good responses from you and some worst from the student. I don't know why they have done that. So I have to discuss personally to each and everyone what is the problem. Okay. So we conclude here. Next lecture we will discuss the points.